मम्मी जरा सांगशील बटाटा वडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं? 4 ते 5 मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे बटाटे तू उकडवून घेतलेस ना? हो त्याची बटाटा उकडवून घेऊन नंतर साल काढायची आहे. हो बरं. असे तू किती बटाटे घेतलेस? 4. ओके, असे 4 बटाटे घेतलेत आणि त्याची साल काढून घेतोय आता आपण. इथे आता मी बटाटे कापून घेते. इथे आता मी 4-5 मिरच्या, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर या सगळ्याची पेस्ट बनवून घेणार आहे. थोडंसं पाणी ॲड करते. इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण कांदा बारीक करून घेणार आहे. किती घेतले कांदे? 2. मग अशी बारीक चिरून घेतलेल्या बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकून मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे तेल, मोहरी छोटा चमचा, 1 कढीपत्ता, कांदा, लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण मगाशी जी पेस्ट बनवली आहे ती घालून घ्यायची. किती वेळ परतवायचं? 1-2 मिनिटं. त्यामध्ये आता मी हे बटाटे ॲड करते. ते आता शिजवायचं नाही ना आपल्याला जास्त वेळ? 5 मिनिटं वाफ यायला. तर इथे 5 मिनिट झाली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. 2 वाट्या बेसन, चवीनुसार मीठ,
एक छोटा चमचा खाण्याचा सोडा. आधी हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आता मी थोडं थोडं पाणी घालून मिश्रण बनवून घेणार आहे. लागेल तसं पाणी घालायचं. एकदम पातळ नाही करायचं आहे ना. नाही, मध्यम ठेवायचं. असं थोडं थोडं पाणी ॲड करायचं. हो, थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पाहिजे तेवढं पातळ करून घ्यायचं. हे अजून करायला हवं की नको, झालंय. एवढं पातळ करून घ्यायचं. इथे आता आपली भाजी तयार आहे. त्याचे मी मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेते. गरम आहे. इथे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. इथे जे आपण भाजीचे गोळे बनवले आहेत ते बेसनच्या पिठात बुडवून घेते. आणि आता ते तेलात सोडायचे. त्याला शेपटी आली. फडफडा. कळणार कसं ते शिजले आहेत? एका 5 मिनिटं लागतील भाजायला. कलर कसा झाला की करायचा? तांबूस. समजायचं शिजले. आता आपण हे परतून घेऊ. एवढे लाल होईपर्यंतच भाजायचे. तळायचे तर त्या सोड्यामुळे खुसखुशीत होणार ना. ते घट्ट आवरण घट्ट होत नाही. झालेत तयार. हो. असा लालसर कलर येईपर्यंत ते तळायचे. आता हे वडे तयार आहेत. मी एका प्लेटमध्ये ते काढून घेते. आता इथे आपले गरमागरम वडे तयार आहेत.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.